वेलकम टू स्टुडंट ब्रिज चॅनल। मी टेक्नोसेवी टीचर तुमचा गणित विषय शिक्षक बाडोगे यांना आपलं स्वागत करतो। नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टुडंट ब्रिज चॅनलवरती मी तुमचा गणित विषय शिक्षक पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत करतो। इयत्ता 5वीचा घटक आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत, बेरीज व वजाबाकी, ॲडिशन अँड सबट्रॅक्शन। यामध्ये मुख्यतः आज आपण बघणार आहोत वजाबाकी म्हणजेच सबट्रॅक्शन। यापूर्वीच्या भागात आपण मित्रांनो बेरीज बघितलेली आहे, त्यामुळे या भागात आपण वजाबाकी बघणार आहोत। दोन उदाहरण मी समोर मांडलेले आणि दोन्ही मी तुम्हाला सोडून दाखवणार आहे अत्यंत सोप्या पद्धतीने आणि व्यवस्थित समजावून सांगणार आहे। तुम्हाला 4 अंकी, 5 अंकी, 6 अंकी किती मोठी वजाबाकी करता येईल एकदा ही ट्रिक्स तुम्ही समजून घ्या आणि या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा अत्यंत सोप्या पद्धतीने। पहिलं उदाहरण वाचून घेऊया। 64,293 इथं मांडले आपण 64,293 वजा 28,547 28,547 संख्या एकखाली एक मांडण्याला खूप महत्व असतं आणि ते अत्यंत गरजेचं आहे। लक्षात घ्या, एकक स्थानी 3 आहे, 3 पेक्षा 7 मोठा आहे म्हणून 3 मधून 7 जात नाही। अशा वेळेस काय करायचं, या 9 या दशकाला मोकळं करायचं आणि या 9 दशकातला 1 इकडे घ्यायचा, 1 इकडे घेतला याचा अर्थ असा हा 3 आणि 1 झाला 13 आणि या 9 मधला 1 तिकडे गेला म्हणून हा उरला 8। हा दशक आहे, 8 दशक उरले, याच्यातला 1 दशक इकडे गेला म्हणजे 10 इकडे गेले, 3 आणि 10 झाले 13, 13तून 7 गेले उरले 6। आलं लक्षात मित्रांनो। आता 8तून आपल्याला 4 काढायचे आहे, 8तून 4 जातात म्हणून इथं आपण 4 लिहिणार आहोत। 2तून 5 जात नाही, पूर्वीच्या सारखीच क्रिया करायची। या 4तला 1 आपण इकडे घेतला म्हणजे हा 2 वरती गेला, इथं 12 झाले। 4तला 1 तिकडे गेल्यामुळे इथे 3च उरला, इथे 3च उरला। मग 12तून 5 काढायचा आपल्याला, मग 12तून 5 गेले उरले 7। 3तून 8 जात नाही मित्रांनो, मग आपल्याला काय करायचंय, या 6तला 1 तिकडे न्यायचा आहे म्हणजे काय करायचंय, या 6 मध्ये उरला 5 आणि इकडचा 1 तिकडे गेला म्हणजे हा 1 तिकडे गेल्यामुळे इथे झाले 13, कारण या 6 मधला 1 आपण इकडे नेलेला आहे आणि हा 13 झाला। 13तून 8 गेले मित्रांनो उरले 5। मग 5तून 2 शेवटची क्रिया, 5तून 2 गेले उरले 3। आपलं उत्तर आलेलं आहे मित्रांनो 35,746। 35,746 हे पहिल्या संख्येचं आपलं उत्तर आलेलं आहे। याच पद्धतीने आपण आता या संख्येचं देखील उत्तर या ठिकाणी काढूया। हे तुमच्या लक्षात आलं? व्हेरी गुड, यस। आता आपण हे गणित या ठिकाणी मांडूया। आता आपण हे गणित या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे 37,058 37,058 23,469 23,469 ही जी क्रिया या ठिकाणी मी शिकवतोय याची सवय मनामध्ये हातचा घेण्याची सवय आपण लावून घ्यावी। ही सवय मनात हातचा घेण्याची घेतल्यानंतर आपण ही सवय लावून घेतल्यानंतर आपल्या गणितात वेग येईल। ही अगदीच बेसिक क्रिया आहे। बेसिक क्रिया अगोदर समजल्याशिवाय आपल्याला स्पीडनं गणित करता येणार नाही, म्हणून कोणत्याही गोष्टीची सुरुवात छोट्या गोष्टीपासूनच होते। कारण सॉक्रेटिसचा एक मस्तपैकी विचार आहे मित्रांनो की क्षुल्लक गोष्टी माणसाला परिपूर्ण बनवतात, परंतु परिपूर्णता ही क्षुल्लक गोष्ट नव्हे, म्हणून आपण छोट्या गोष्टीपासून सुरुवात करायची, एक दिवस आपण परिपूर्ण बनतो। लक्षात घ्या, 8तून 9 जात नाही, अशा वेळेस आपण 5तून 1 घेणार आहोत। 5तून 1 घेतला, 5त 4 उरला, इथं 1 घेतल्यामुळे या ठिकाणी झालेला आहे 18। 18तून 9 गेला उरला 9। 4तून 6 जात नाही मित्रातून, 0तून 1 आपल्याला घेता येत नाही, मग अशा वेळेस काय करायचा, 7तून आपण काय करणार आहोत, इथं 6 उरला, 7तून 1 आपण इथं घेतलेला आहे, तर 7तून 1 घेतल्यामुळे हा 0 आणि हा 1 हा झालेला आहे 10। या 10तून आपल्याला इकडे 1 घेता येतो, मग ह्या 10तून आपण 1 इकडे घेतलेला आहे, मग इथं झालेले आहेत 14 आणि ह्या 10तून 1 तिकडे गेल्यामुळे इथं उरला 9। 14तून 6 गेला उरला 8। मग आता इथून 9तून 4 जातो, 9तून 4 गेला उरला 5। 6तून 3 जातो, 6तून 3 गेला उरला 3। 3तून 2 जातो, 3तून 2 गेला उरला 1। म्हणजे उत्तर आलेलं आहे मित्रांनो 13,589 13,589। ही आपण 5 अंकी संख्या बघितली, याचप्रमाणे एक आपण 6 अंकी संख्येचे सुद्धा सराव घेऊया। विद्यार्थी मित्रांनो, याच घटकामध्ये
5वीच्या वर्गातला सराव संच 11 मध्ये 6 अंकी वजाबाकी संख्या दिलेली आहे. आपण एक उदाहरण या ठिकाणचं बघणार आहोत. याच्यावरून तुमच्या सगळं लक्ष देईल आणि संपूर्ण उदाहरण संग्रह तुम्हाला सोडवता येईल. प्रॅक्टिस करत असताना आपण हे टप्पे केलेले आहेत. तुम्हाला भविष्यामध्ये या टप्प्यांची आवश्यकता पडणार नाहीये, कारण सरावासाठी मी सुटसुटीतपणा यावा आणि तुम्हाला चांगल्यापैकी समजावं यासाठी अगदी बेसिक लेवलवर शिकवतोय. हे हातचे मनात धरण्याची सवय आपण लावली तर ती सवय अधिक फायदेशीर असते आणि ती सवय आपण लावून घ्यावी. त्या पद्धतीने आपण गणित सोडवावीत, म्हणजे आपला गणितातला वेग वाढेल. गणितामध्ये अचूकपणा आणि वेग ह्या दोन गोष्टीला महत्व आहे. तर आपण बघूया, 3तून 6 जात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण ह्या दशकाकडून एक उसना घ्यायचा आहे. दशकाकडून एक उसना घेतला, इथला एक तिकडे गेला, इथं 0 उरला, इथला एक तिकडे गेल्यामुळे इथं झाले 13. 13तून 6 गेले, उरले 7. 0तून 5 जात नाही मित्रांनो. मग अशा परिस्थितीमध्ये या 5कडून एक आपल्याला इकडे उसना न्यायचा आहे, म्हणजे शतकाकडून एक तिकडे न्यायचा आहे. तर शतकातला एक तिकडे न्यायचा म्हणजे शतकामध्ये इथं 4 उरणार, इकडचा एक इकडे गेला म्हणजे इथं झाले 10. 10तून 5 गेले, उरले 5. 4तून 2 गेले, उरले 2. 7तून 2 गेले, उरले 5. 5तून 8 जात नाही मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या 8कडून एक इकडे न्यायचं आहे, म्हणजे इथं उरले 7 आणि इथं झाले 15. 15तून 8 गेले, इथं उरले 7 आणि 7तून 4 गेले मित्रांनो, उरलं 3. इथं आपलं वजा बाकीचं चिन्ह द्यायचं राहिलं. हे सुरुवातीलाच द्यायला हवं, मी इथं लेट झालो. हे चिन्ह सुरुवातीलाच द्यायला हवं. लक्षात घ्या मित्रांनो, ही वजाबाकी झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला उदाहरण संग्रह 11 पण सोडवता येईल. यातलं एक शाब्दिक उदाहरण बघूया. उदाहरण संग्रह 12 मध्ये मित्रांनो पहिलं गणित आहे शाब्दिक उदाहरण. मी आता कमेंट्स केल्याप्रमाणे, आता सांगितल्याप्रमाणे प्रथमेशला 27,450 रुपयाचा एक लॅपटॉप घ्यायचा आहे. त्याच्याजवळ 22,975 रुपये आहेत. तर त्याला लॅपटॉप घेण्यासाठी आणखी किती रक्कम लागेल? इथं आपल्याला वजाबाकी करायची मित्रांनो. एका खाली एक अंक मांडायची. 27,450 वजा 22,975. मी अंक एका खाली एक मांडलेले आहे मित्रांनो. 0तून 5 जात नाही, तर 5तून 1 उसना घेतला, इथं राहिले 4. 10तून 5 गेले, उरले 5. 4तून 7 जात नाही, 4तून 1 उसना घेतला, इथं झाला 1. 14तून 7 गेले, उरले 7. 3तून 9 जात नाही, 7तून 1 उसना घेतला, 6 उरले. 13तून 9 गेले, उरले 4. 6तून 2 गेले, उरले 4. 2तून 2 गेले, उरले 0. म्हणजे त्याला 4,475 रुपयाची गरज लागणार आहे. 4,475 हे त्याचं उत्तर आहे. सराव संच 13 मध्ये बेरीज आणि वजाबाकी ह्या दोन क्रिया सोबत आहेत. एक उदाहरण बघूया. आता लक्षात घ्या मित्रांनो, सराव संच 13 साठी एक गणित या ठिकाणी आहे. हे गणित आपण बघूया. वन विभागाने खैराची 23,078 झाडे, बेहड्याची 19,476 झाडे व उरलेली इतर प्रकारची झाडे लावली. जर वन विभागाने एकूण 50,000 झाडे लावली तर इतर प्रकारची किती झाडे लावली? आता याच्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, खैराची आणि बेहड्याची या झाडांची आपल्याला बेरीज करावी लागेल आणि त्या बेरजेतून हे 50,000 वजा करावे लागतील, म्हणजे आपल्याला इतर प्रकारची झाडे कळतील. चला तर करूया. 23,078 अधिक 19,476 यांची बेरीज करूया. 1404 7 1, 1505 7 1, 5, 1202 7 1, 4. म्हणजे खैराची व बेहड्याची मिळून 42,554 झाडे लावली. उत्तर खैर व बेहडा मिळून 42,554 झाडे व उरलेली झाडे जी आहेत ती इतर प्रकारची झाडे आहेत. म्हणून आपल्याला आता वजाबाकी करायची आहे. या जागेवरती 50,000 वजा 42,554. 0तून 4 जात नाही, इकडून उसना घेतला. आता इथून आपल्याला उसना तिकडे नेत जावं लागेल. 5तून 1 उसना गेला, इथं उरला 4, इथं झाला 10. 10तून 1 उसना गेला, इथं उरला 9, इथं झाला 10. 10तून 1 उसना गेला, इथं उरला 9, इथं झाला 10. 10तून 1 उसना गेला, इथं उरला 9, इथं झाला 10. आता 10तून 4 गेले, उरले 6. 9तून 5 गेले, उरले 4. 9तून 5 गेले, उरले 4. 9तून 2 गेले, उरले 7 आणि 4तून 4 गेले, उरले 0. म्हणजे 7,446 झाडे इतर प्रकारची झाडे, इतर प्रकारची झाडे 7,446 लावली. मित्रांनो, याप्रमाणे तुम्हाला आता शिकवलेल्या घटकावरती सराव संच 13 सोडवता येईल आणि वजाबाकी किंवा सबट्रॅक्शन तुम्हाला चांगल्यापैकी समजलं असणार आहे याची मला खात्री आहे. थँक्यू.